नवीन वर्ष आपणास सुख समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे, आरोग्याचे जाओ. नवीन वर्षात आपले जीवन सुखमय हो. अल्पावधीत काळातच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आणि प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेले आपल्या हक्काचे सीके मराठी न्यूज कडून आमच्या प्रेक्षकांना, जाहिरातदारांना आणि हितचिंतकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगलीमध्ये बर्निंग कारचा अजब थरार पाहायला मिळाला आहे. पार्किंग मध्ये थांबलेल्या एका चारचाकी गाडीने अचानक पेट घेतला, त्यानंतर पेटलेली गाडी आपोआप विनाचालक रस्त्यावर धावू लागली. त्याच वेळी दखल झालेल्या अग्निशमन पथकाने आग विझवली, मात्र ही गाडी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या आयलँडला जाऊन धडकल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. पण चालकाशिवाय गाडी धावल्याच्या प्रकाराने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सांगली शहरातील स्टेशन चौक या ठिकाणी एका चारचाकी गाडी पार्किंग मध्ये उभी होती. रात्रीच्या सुमारास कडाक्याच्या थंडीत या गाडीला आग लागली. ही लागल्याची बाब आसपासच्या नागरिकांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ शेजारी असणारी अग्निशमन दलाच्या पथकाला दिली. तशी पथक पाण्याचा बंब घेऊन दाखल झाले. पाण्याचा फवारा मारायला सुरुवात करताच पेटलेली गाडी रस्त्यावर धावू लागली. 100 फूट अंतर देखील गाडीने विनाचालक पार करत रस्त्याच्या पलीकडे असणाऱ्या आयलँडला जाऊन धडक दिली. सुरुवातीला आसपासच्या नागरिकांना गाडी कोणीतरी चालवत आहेत असं वाटलं, पण अग्निशमन पथकाने आग विझवून गाडीचा दरवाजा उघडून पाहिले असता गाडीत कोणीच आढळून आले नाही, त्यामुळे सगळेजण आश्चर्यचकित झाले होते. पण तातडीने अग्निशमन दलाने आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला आहे.